नेवासा येथे मुळा एज्युकेशन संस्थेच्या श्री ज्ञानेश्वर महाविद्यालयात झालेल्या दैनिक प्रभात आणि पुणे येथील दिशा परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या व्यक्तिमत्व विकास आणि करिअर मार्गदर्शन शिबिरात दैनिक प्रभातचे सरव्यवस्थापक बी एल स्वामी यांनी विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानाबरोबरच व्यावहारिक ज्ञान असणंही गरजेचं आहे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी आत्तापासून नेतृत्व गुण अंगीकारले पाहिजेत आणि संभाषण कौशल्य वाढवलं पाहिजे असं मत व्यक्त केलं। घडवण्याचं काम फक्त पैशातून होऊ शकत नाही हे निश्चितच आहे। जे राजा भाऊबरोबर फार जवळ राहिले त्यांचे जे काही गुण आहे चांगले ते आत्मसात केलेले आहेत। त्याच्यापैकी सगळ्यात महत्वाचं एक गुण आहे ते म्हणजे नेतृत्व गुण आहे। प्रत्येक व्यक्ती यश आणि आनंद ह्या दोन शब्दांमध्ये अडकत राहत असतो, काही वेळेस यशही मिळत नाही कधी आनंदी मिळत नाही। राजाभाऊ आनंद गांधी संचालक ते तर काय नाही, मी माझी ड्युटी काय मी एक सही करणार म्हणतात, काय करणार मी एक सही करतो, तुम्हाला कुणाला द्यायचं काय करायचं राजाभाऊ तुम्ही फायनल करा, मी एक चेक वर सही करतो, तुम्ही आरटीजीएस करून सगळ्यांच्या अकाउंट मध्ये पैसे ट्रान्सफर करा, माझी ड्युटी संपली। त्यांना आनंद मिळाला तुम्हाला हे केलेलं, पण तुम्हाला आनंद कसे मिळेल रोज रोजचं वाट। राजा भाऊंनी किंवा दैनिक प्रभाचे व्यवस्थापकीय संचालक आनंद गांधींनी हे आनंद कसं मिळवायचं हे कलातेने शिकवलेले आहे। फार स्वार्थी आहेत दोघं लोक, त्यांना माहिती आहे की जर करता आपण लोकांना आनंद दिलं तरच आपल्याला आनंद मिळणार आहे। तुम्हाला जर आनंद स्वतःला घ्यायचं असेल तर फार निर्मळ असायला पाहिजे, फार प्रामाणिक असायला पाहिजे। प्रामाणिक याच्यासाठी की आपण जे करू ते चांगलंच करू कुठल्याही परिस्थितीमध्ये। भरपूर गोष्टी आहेत तुम्हाला देखील सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे की आपण करतो, जे आमच्या भाषेत कसं की टाइम मॅनेजमेंट, वेळेचं व्यवस्थापन, आपण जे महत्वाचं आहे ना आपल्याकडे जी संपत्ती आहे ती संपत्ती म्हणजे आपली प्रतिकूल परिस्थिती। प्रतिकूल परिस्थितीचं तुम्ही जर जाणीव घेऊन जर करता तुम्ही सगळ्या गोष्टी करायचं ठरवला तर कुठल्याही परिस्थितीमध्ये आज काय हो काही देणं घेणं नाही आहे, आज ठरवलं तर आपण याच्यानंतर काय करायचं एक विषय नाही आहे। परिपूर्ण होण्यासाठी आपल्याला ज्या ज्या गोष्टी करायच्या ते जर करता समजून उमजून करायचं ठरवलं तर आजपासून जरी केलं तरी आपण 100% तिथे यशस्वी होऊ शकतो। हे सगळं कशासाठी आहे, आनंदी होण्यासाठी पहिला मुद्दा। तसंच हुशार विद्यार्थी जे असतात ते आता सुरुवातीला सांगितलं सरांनी सांगितलं होतं संभाषण कौशल्य, मी उलट म्हणतो की प्रत्येकाला इथं कुणाशी बोलत असताना विद्यार्थ्यांनी कसं बोलायला पाहिजे। आता नंतर रेवली हे ट्रेनिंग देतात की बोलायचं कसं, इंग्लिश कसं शिकायचं वगैरे वगैरे वेगवेगळे वक्ते आहेत सगळं करतात, पण तुम्ही तिथं पुण्यात येऊ शकत नाही। माझं असं म्हणणं आहे की तुमच्या मैत्रिणी व्यतिरिक्त रोज किती तुम्ही मैत्रिणी म्हणजे जास्त दुसऱ्या मुलींशी किती बोलणार, किती दुसऱ्या मित्रांशी किती बोलणार। आणि चांगला विषय जसं दादाभाऊंनी सांगितले की यशवंतराव चव्हाण वसंतदादा किंवा आपल्या आपल्यासाठी म्हणजे हे जे काही कॉलेजेस तयार केले प्रायव्हेट वगैरे ते वसंतदादांनी मान्य केलेली आहे, त्यांच्यामुळे आपण वेगळ्या पद्धतीने करतो असं शिक्षण घेतो हे लक्षात घ्यायला पाहिजे। पण तेच असं नाही किंवा दुसरे जे काही आत्ता जगामध्ये काय चालू आहे, भारतामध्ये काय चालू आहे, महाराष्ट्रात काय चालू आहे त्याच्यावर तुम्ही चिंतन करू शकाल का, त्याच्यावर व्यक्त होऊ शकाल का। इंजिनिअरिंगचा अभ्यास केला म्हणजे आपण परिपूर्ण होणार का, नाही होणार।
तर तो जो कॉन्सेप्ट आहे तसं त्यांच्याकडे जात असतात ते लोक आपल्याकडे येत नाही तसं आपण न करता आपण जो अशिक्षित आहे त्याला देखील समजून घेऊन आपण त्याच्याशी चांगलं बोलता येईल का हे तुम्ही प्रत्येकाने करायला पाहिजे नाही तर मी इंजिनियर आहे मी कसं बोलू होतं ते तसं सगळ्यांच्या मनात असतं ते सगळ्यात महत्वाचं आहे की तुम्ही व्यक्ती म्हणून किती चांगले हे होण्यासाठी पुढच्या माणसाला समजून घेणं कारण जरी आताच आपण राजाभाऊंनी सांगितलं सातवी शिकलेले आपले मुख्यमंत्री होते कमी शिकत तुम्ही सशक्त असाल तर ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत शरीर स्वास्थ्य चांगलं असेल तर ग्रास्पिंग पॉवर आपलं वाढणार आहे शरीर स्वास्थ्य नसेल तुम्ही किती काही म्हणला तर नाही होणार तसं कारण मग नंतरच कधीतरी आजारी पडणार मग कॉलेज बुडणार हे सगळ्या गोष्टी होतील मला उलट म्हणायचं की त्याच्यामध्ये कसं वेगळी कुठलं तरी कितीतरी वेळ ठरवून तुम्ही तुम्हाला फार तुम्ही बिझी सोडत असेल मला माहिती आहे भरपूर वेळा तुम्ही मोबाईल मध्ये राहिले इथं बसल्यानंतर देखील कोणीतरी सारखं बघत असतं मोबाईल मध्ये काय आलं का म्हणून तर माझं म्हणणं आहे की त्याच्यासाठी मुलींनी आणि मुलांनी दोघांनी ठरवून जर केलं तर अर्धा तास 45 मिनिट आपण कंपल्सरी व्यायाम करायला पाहिजे त्या 45 मिनिटांमध्ये तुम्ही काही करा मग योगा करा प्राणायाम फार आवश्यक आहे तुम्हाला सगळ्यांना कारण जर करता आपली बुद्धी शांत म्हणजे ब्रेन शांत असेल तर सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित ऑटोमॅटिक होतात